आजच्या मालवणी गजालीमध्ये आपण कणकवलीच्या या मंगळवारच्या बाजारात आज कणकवलीच्या या मंगळवारच्या बाजारात काय विशेष इला हा काय गावठी असा काय वेगळा असा ता आपण जाणून घेणार आहोत। आपण जे बघतो वात ही जी भाजी इलेली आहे ही आपण टायकुळ्याची भाजी आहे, चवळीची भाजी आहे, तसेच रोपा देखील इलेली आहेत। औषिकांना जाणून घेता औषिक खैली भाजी इली आहे असगनी भाजी खैली इली आहे अस खै खै अशो पडिया हे कोणी असे होत खै खैचे आजीन सांगला आमका ही वेगवेगळी भाजी इलेली आहे। आपले जे सुरई तांदूळ आहेत, कोकमा देखील इलेली आहेत गावठी। औषिकीचे औषिक कसली भाजी आहे? बानगी चवळी टायकुळो आणि वट्याची याल खैना इलास तुम्ही अजगनी हे आपले कणकवलीतले स्थानिकच आहेत, त्यांनी ही भाजी आणलेली आहे। टायकुळो असा सगळे जे भाजी आहेत आणि काही जे भाजीची रोपा आहेत ती आणलेली आपण दाखवतलो। ही बघतो ही जी भाजी काय काय सांगशे तुम्ही काय काय ह्याची वेल मोगरा, हळदीची पानं, कढीपत्त्याची रोपं, त्याच्यानंतर वडिया, शेवग्याची भाजी आहे, चायची पात, गोंडे आहेत, त्याच्यानंतर हे आपलं काय तर मोहरीची भाजी आणि हळवाची रोपं आणि तगर ह्याची मोहरी आणि ह्या मोहरी आणि काय तुम्ही आज भाजी खरेदी करतास काय सांगता? भाजी खरेदी करतास काय घेतलास तुम्ही? घेतलंय मोहरीची भाजी मोहरीची भाजी हो मोहरीची भाजी फागला भोपळ्याची भाजी बाजारात कशी परिस्थिती आहे? बरी आहे। बाजार भरला? बाजार भरलो नाही तेवढं हां पण आपले आता भरत त्याच्या पुढे हे कणकवलीचे होते सगळेजण, त्यांनी सांगितले बाजार भरात पण थोडीशी बाजाराची परिस्थिती बरी आहे, अजून बाजार भरता पण थोडेसे महाग आहेत काही गोष्टी असं देखील त्यांनी सांगले नाही। आपण आणि काही जे बाजारात बसलेले आहेत जे विक्रेते आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय आहे परिस्थिती। हॅलो, झेंडूची रोपं आहेत, कढीपत्त्याचे आहेत, मोगरा आहेत, काकडीची रोपं आहेत, वरी आहे। ही रोपा तुम्ही घराकडे लावली असत ती घेऊन येतात आणि हय विक्री हो घराजवळची घेऊन विक्री करतात। कशी पद्धती चालतं चांगली विक्री? हो चांगली जातात विक्री लावतात ते काही नाही लस तू हरकुळवरून गावठी नारळ ते आज ते बाजारात उपलब्ध झाले आहेत, काय सांगशील? गावठी किंमत सांगू 22 रुपये, 20 रुपये, 18 रुपये गावठी नारळ। खैना आणला ते बांदिवडा ते भगवानगड म्हणजे आपला देवस्थान थैला हो उबटाव गडाच्या खाली हो भरतेश्वर मंदिर पुढे भरतेश्वर चिंदर। परिस्थिती म्हणजे आता पाऊस जोरात असल्यामुळे माणसांचा येणं जाणं कमी आहे, पण दुकानांची वर्दळ जास्त आहे। दुकानात कणकुलीत आमच्या सगळ्या खेडेपाड्यातून लोक येतात भाजी विकून। गावरान भाजी असतात, गावठी कोंबडी असतात, गावठी अंडी असतात आणि मुंबईवाले सगळे बाजारा दिवशी बाजार करून मुंबईतसुद्धा काय वेळा अंडी गावठी घेऊन जातात, काजूगर घेऊन जातात आणि कणकुलीसारखी बाजारपेठ तुमका बाकी काही मिळायची नाही, सगळे वस्तू मिळतात कणकवलीत। एकमेव ठिकाण आहे कणकवली म्हणजे। आज कणकवली शहर जी बाजारपेठ असा तशी बाजारपेठ तुमका कुठच्या शहरात मिळणार नाही आणि उच्चांक कणकवलीत या आमच्या मार्केटचं मंगळवारचा बाजार भरता। तुमचं नाव काय? सदानंद पारकर। गावठी अळूआ काय सांगशात? ह्याचा अळूवड्याचा अळूआ आणि काय घेतलास तुम्ही आज? आज कुरडूची भाजी, अळूवड्याचा वळू आणि ह्या काय भारंगीची भाजी। भारंगेची भाजी खूप चांगली असता असं म्हणतात। होय चांगली असता, आरोग्यात चांगली। गावठी आणि हे अळू बिळू घेतलं काय सांगशील? 50 रुपये शेर खैना इलास तुम्ही अजगनी पारकरवाडी चिकू पण गावठी आहेत आणि हो गावठी आहेत हो सगळा गावठी हो गावठी हो गावठीच बाजार हा बऱ्यापैकी आहे। हो गावठी हो पागलाची भाजी आरोग्यासाठी चांगली, थोडी कडवट तुरट अशी भाजी ती आणि केली तर अगदी व्यवस्थित म्हणजे कांदा टोमॅटो घालून व्यवस्थित केली ना तर त्याच्यासारखी भाजी नाही। आणि पावसात मुद्दाम ती भाजी खाल्ली पाहिजे लोकांनी, कारण ह्या भाज्या नंतर मिळत नाहीत, आता पावसातच मिळतात। त्यामुळे ह्या भाज्या खाल्ल्या तर आरोग्याला एकदम चांगल्या, डायबिटीजला वगैरे एकदम भाजी एक नंबर। पागला ही शरीरासाठी सगळ्यात ताकदवर अशी भाजी हा असा एका पेपरमध्ये आर्टिकल लिहिलेला होता आणि आमच्या पूर्वीचे जे पूर्वज आहेत ते सुद्धा ह्याच्याबद्दल असंच सांगत होते की सगळ्यात जास्त जर सोनाकणांना बरं नसेल
ताप आला असेल किंवा काय झालं असेल तर त्याला ती फागलांची भाजी करून द्यायची पूर्वीचे लोक. गाठी चांगले आज असे म्हणजे पावसाळ्यातच भेटतं नाही आळू ही गाठी की नाही कॅल्शियम वगैरे असतं हा. कशा तयार करतो हे जरा पानं ना आधी आदल्या दिवशी काढायची जरा बावाक होई जरा अशी हे होऊ काही म्हणजे कडक असताना बनवता येत नाही ते आणि नंतर ते वळायचे असे पानं धुवून अळूची आपल्या साधं गावठी अळू आपलं रानात येतं ना ते अळू. काही नाही जास्त नाव काय दिलं? आम्ही रामगड. तीळ आहेत, चिंच आहे, कोकमा आहेत, दोडकी, पडवळ, या सगळ्या गावठी आहेत चिंचबीज गावठे काही नाही लागतो वागदे. बाजार आणि तुमच्याकडे फळ विक्रेते बरेच जण आहोत. काय सांगतो तू? सफरचंद मोसंबी संत्री डाळिंब सगळे जातात. प्लम, पेर आणि काय किवी. पद्धतीचं वातावरण हा बाजारात दुकानात ग्राहक वगैरे येतात. हा किरकोळ चालू आहे, पाऊस भरपूर आहे, किरकोळ चालू आहे. काय काय उपलब्ध आहे आज बाजारात? त्या बाजारात फ्रूट आहे, भाजी सब्जी आहे, सर्व म्हणजे प्रकारचे आहेत, आंबे पण आहेत. मंगळवारच्या बाजारातून बसलाय, काय सांगा? तब्येतीला चांगलं असते कारण हे म्हणजे आरोग्य दृष्टिकोन चांगला आहे. काय काय आहे? मूग, मटकी, वाटाणे 3 प्रकारचे, हरभरे, कुळीत, मसुरा असे 12 प्रकारचं कडधान्य आहे. काय काय घेतलं आज? काय काय खरेदी केलं? मी कोथिंबीर घेतले, हां भेंडी घेतले हां आणि आलं घेतलं. हां. बाजार आज भरलो हा. भरलो, खूप भरलो. गावठी देखील भाजी दिली या बाजारात. हो, गावठी पण आली, अं, वाली वगैरे गावठी आणि भेंडी गावठी आली. काही नाही इलाज तुम्ही. काय नाव तुमचं? करंजातून कविता कृष्ण बुचडे. आज आपण बघलो कणकवलीचो बाजार. आजच्या मालवणी एपिसोडमध्ये खास कणकवलीच्या बाजारामध्ये खैली खैली भाजी रीती बघलो. खैली भाजी चांगली हा, खैली भाजी गावठी हा, खैली भाजी वेगवेगळ्या प्रकारचे भाजी येईल. तसेच रोपा देखील येली आहेत, गावठी अंडी आहेत, त्याच्यानंतर गावठे आपले जे कडधान्य आहेत ती देखील आहोत. त्यामुळे ह्या सगळ्या आपण बघितलं. कोकमा देखील आमची हट कणकवलीत दिलेली आहेत. त्यामुळे सगळे जे स्थानिक जे लोक आहेत हे व्यापार करतात. तशाच पद्धतीने टोमॅटो, बटाटी, कांदे हे देखील आहेत. टोमॅटो काहीतरी महाग झाले आहेत काही, त्यामुळे काही जणांनी सांगल्याने की आता महागाईचं महागाई झाल्यामुळे आमका ह्या परवडत नाही, बाजार देखील जरा कसं स्वस्त होय. सरकारने काहीतरी या लक्ष द्यावा असं देखील काही जणांनी सांगितले. आणि आपण आजच्या या मालवणी एपिसोडमध्ये आपण बघितलं की कणकवलीचा बाजार कसं हा आणि कशा पद्धतीने खैली खैली भाजी येतात ह्या एकंदरीत आपण आपल्या दर्शकांना दाखवलं. त्यामुळे अशाच पद्धतीने पुढचे जे मालवणी एपिसोड ते तुम्ही बघत राहा, ह्याच मी ह्या सांगतोय तुमचा.